नमस्कार, कल्पना रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण करंजी पाहणार आहोत। अगदी शाही करंजी आपल्याला बनवायची आहे। त्यासाठी आता आपण इथे 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि 2 चमचे रवा घेतलेला आहे। आपण रवा कुठलाही घेऊ शकतो। जर अगदीच मोठा असेल तर आपल्याला थोडंसं मिक्सरला फिरवायचं आहे। सुरुवातीला आपण मैदा मळून घेणार आहोत। अगदी खुसखुशीत ही करंजी बनवून तयार होते। आता आपल्याला रवा टाकून द्यायचे। अगदी थोडंसं चिमूटभर आपल्याला मीठ टाकून द्यायचे। आता यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकून घेणार आहोत। अगदी 1 चमचा घेतलेला आहे। आता ह्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। अगदी तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आपल्याला। तुपाऐवजी आपण बटर पण वापरू शकतो या ठिकाणी, पण नेहमी गोड पदार्थासाठी तूप वापरलेलं खूप चांगलं। तुपामुळे खूप ठिसूळ होते पापुद्रावरचा। अगदी साध्या पद्धतीने आपल्याला ही करंजी बनवायची आहे। बघू शकता एकदम व्यवस्थित आपलं तूप मिक्स झालेलं आहे। अगदी इतकं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय की जेथे त्याचा उंडा बनेल। आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचंय। अगदी पोळ्यासाठी आपण जसं बनवतो घट्ट तसं बनवायचं, आपल्याला पातळ पीठ करायचं नाही। इतकं घट्ट झालेलं आहे। आता आपला मैदा पाहू शकतो या पद्धतीने मळून घेतलेला आहे। आता आपल्याला 5 मिनिट आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे, जे की आपल्याला मधलं सारण तयार करायचं आहे। आता आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे। आता आपल्याला सारण तयार करून घ्यायचंय। या ठिकाणी आपण खोबरं घेतलेलं आहे, मिक्सरमधून काढून घेतलेलं आपलं खोबऱ्याचं खोबरं आहे। अगदी पाटी सकट असल्यामुळे थोडासा काळसर कलर आलेला आहे ह्याला। आपण पूर्ण व्हाईट पण खोबरं वापरू शकतो। अगदी नॉर्मल गरम करायचं, आपल्याला जास्त पण खरपूस भाजायचं नाही, जे की खूप लवकर खोबरं करपते। आता आपलं खोबरं अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे, कलर पण बदलत आहे। आता आपल्याला काढून घ्यायचे। त्याच पॅनमध्ये आता आपण इथे खवा घेतलेला आहे। खवा आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे। खव्यामुळे करंजीला खूप छान चव येते। जर आपला खवा वापरायचा नसेल तर आपण फक्त खोबरं आणि त्याच ठिकाणी ह्या ठिकाणी आपण रवा पण वापरू शकतो खव्याच्या ऐवजी। थोडंसं मोकळं करून घ्यायचंय आपल्याला। खवा अगदी त्याचा मोकळा झालेला आहे आणि थोडंसं तूप पण सुटलेलं आहे आपल्या खव्याला। आता आपल्याला हे प्लेटमध्ये काढून घ्यायचंय। आपलं खोबरं व्यवस्थित भाजून झालेलं आहे आणि खवा पण आपण थोडासा भाजून घेतलेला आहे। आता ह्यामध्ये आपल्याला थोडंसं 2 चमचे आपण या ठिकाणी खसखस भाजूनच घेतलेली आहे। ही पण मी अगोदरच भाजलेली असल्यामुळे मी आता भाजलेली नाही। ही ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी पण चालते। आपण अर्धी वाटी साखर घेतलेली आहे। साखर आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकतो। आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। साखरेमध्ये वेलची पूड टाकून घेतलेली असल्यामुळे आता टाकलेली नाही। अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, गाठी ठेवायची नाहीत आपल्याला, कारण नाही तर खवा एका जागी बसेल।
जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या करंज्या खूप खुसखुशीत होतात आणि 8 ते 10 दिवस आरामात टिकतात. ह्या तुम्ही हे सारण पण तयार करून ठेवू शकतो. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, आपल्या साईडला ठेवायचं आहे. या ठिकाणी आपण कॉर्नफ्लोअर 2 चमचे घेतलेला आहे आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे. तर आपल्याला हे मिक्स करून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर आपल्याला कॉर्नफ्लोअर नसेल तर आपण दुसऱ्या तांदळाचं पण घेऊ शकतो. 1 चमचा तूप टाकायचंय. तुपामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला साठा तयार करून घ्यायचा आहे मैद्याच्या लाटीला लावण्यासाठी. व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. हे अगदी लावण्या इतकं पातळ होतं. आता हे ह्याची क्रीम तयार करून घ्यायची. अगदी 2 मिनिट लागतात हे तयार होण्यासाठी. एकसारखं आपल्याला फिरवायचं आहे ना. होऊ शकतो एकदम अशी क्रीम बनवून तयार झालेली आहे. आता आपल्या साईडला ठेवून लाटी बनवून घ्यायची. आता आपलं पीठ आता व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपल्याला याचे अगदी 3 असे गोळे करून घ्यायचे. अगदी ह्या पद्धतीचे आपण केलेले. आता आपण एक लाटून घेणार आहोत. आपण थोडंसं खालती मैदा टाकून घेणार आहोत. पातळ लाटी बनवायची आपल्याला. आता आपण ही जी क्रीम तयार केलेली होती तांदळाची आणि कॉर्नफ्लोअरची ती लावून घेणार आहोत. पूर्ण आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचंय. आपली पूर्ण क्रीम आता लावून झालेली आहे एका लाटीला. आता ह्यावरती आपण दुसरी लाटी ठेवून देणार आहोत. ती ह्या पद्धतीनं आता ह्यावरती पण आपल्याला आणखी क्रीम लावून घ्यायचे. आपल्या दुसऱ्या लाटीला पण क्रीम व्यवस्थित लावून झालेली आहे. आता आपण तिसरी लाटी ठेवून देणार आहोत आणि त्याच पद्धतीने आपण क्रीम लावून घेणार. आणखी पूर्ण लाट्यांना आपल्याला क्रीम लावणं झालेली आहे. आता आपण अगदी ह्या पद्धतीने आपण फोल्ड करून घेणार आहोत. अगदी आपल्याला प्रेस करत करत फोल्ड करायचे. होऊ शकतो. अगदी ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित फोल्ड करणं झालेलं आहे. आता आपण कट करून घेणार आहोत. अगदी सेम आकारामध्ये कट करायचे. पूर्ण आता कट करून झालेलं आहे. आता आपण ही प्लेट मध्ये काढून घेणार आहोत. आकार आपल्या आवडीनुसार छोटा मोठा करू शकतो आपण. लाटी आपल्याला जशी हवी तसं त्या आकारामध्ये करायचंय आपल्याला. ठेवून घेतलेलं अगदी ह्या पद्धतीने ठेवून आपल्याला क्रॉस मध्ये थोडस प्रेस करायचंय. थोडासा मैदा लावून आपण थोडासा मैदा लावून घेणार आहोत. लाटी लाटून घ्यायचं. अगदी लेअरवाली आपली ही करंजी बनून तयार होते.
आपल्याला जितक्या करंजी आकार मोठा छोटा पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला ही लाटी करायची. अगदी ह्या पद्धतीने आपण सर्व लाटी आता बनवून घेणार आहोत. अगदी इतकी आपल्या लाटी आता बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला लाटीमध्ये सारण भरून घ्यायचे. आता या ठिकाणी आपण चमच्याने सारण भरून घेणार आहोत. अगदी 2-2 चमचे आपण टाकून घेणार आहोत. आपल्या साईडला तर पाणी लावून घ्यायचंय. जे व्यवस्थित चिकटलेले सारण बाहेर येणार नाही. होऊ शकतो या पद्धतीने आपल्याला प्रेस करत जायचे. या पद्धतीने आपण तुटवून घेतलेल्या वस्तू आपण चमच्याच्या सहाय्याने आपण हवं तर करंजी पातळाला पण करू शकतो किंवा मुरुड पण घालून करायचं. मला ही पद्धत आवडते, मी हीच करते. खूप सोपी पद्धत आहे ही. ह्या पद्धतीने आपण आता सर्व करंज्या बनवून घेणार आहोत. अगदी इतक्या आता आपल्या करंज्या बनवून झालेल्या आहेत. आता आपल्याला हे तळून घ्यायचे. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपल्याला करंज्या टाकून द्यायचे. होऊ शकतो करंजी एकदम तळत आहे. कलर पण आता कलरांचा बदललेला आहे. आपण करंजीची लेअर पाहू शकतो. अगदी ह्या पद्धतीने आपली करंजी तळून झाली आहे. आपल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. सर्व करंजी आपण तसेच तळून घेणार आहोत. अगदी गॅस मीडियम ठेवून आपण तळून घेणार आहोत सर्व. अगदी खुसखुशीत अशी ही करंजी बनवून तयार होते. सर्व करंज्या तसंच अगदी पांढऱ्या पण आपल्या करंज्या काढायच्या नाही. अगदी ह्या कलर मध्ये आपण काढणार आहोत. अगदी लेअर लेअर मध्ये आपल्या करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. पाहू शकतो अगदी आपल्या इतक्या करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. एकदम खुसखुशीत अशा करंज्या बनलेल्या आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. नक्की कळवा कमेंट बॉक्स मध्ये. आपल्याला एक करंजी तोडून पाहायची ही कशी झालेली आहे. होऊ शकतो याची लेअर. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपी सोबत. धन्यवाद.